गाईच्या दूध अनुदानात वाढ करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय। राज्य सरकारकडून 7 रुपये अनुदान बँक खात्यात जमा होणार आहे। 1 ऑक्टोबर पासून योजनेचा लाभ मिळणार आहे। राज्यातील सहकारी आणि खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे। या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे। दूध संस्था दूध उत्पादकांना प्रति लिटर 28 रुपये देतील, तर शासन वरील 7 रुपये अनुदान देईल। शासनाचे प्रति लिटर 7 रुपये अनुदान दूध उत्पादकांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येते। राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्यानं दूध उत्पादकांना अनुदान देण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय। ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबवण्यात येईल।